हूद म्हणजे पाण मांजर. स्थानिक लोकांच्या सहभागाने नदी कशी साफ ठेवता येईल. आमचा एक सहकारी श्यामसुंदर तेंडुलकर ह्याचं निधन झालं आणि त्याच्या स्मृती प्रित्यर्थ आम्ही ठरवलं की आपण ह्या नदीची सफाई करायची. जो 5 तारखेला मग नदीची सफाई केली. नदीवर तवंग पसरलेला आहे पाण्यावर, म्हणजे पाण्यात वेगवेगळे मासे आहेत. मगर दिसते आम्हाला इकडे, मरल म्हणून मासा आहे जो मोठा मासा आहे, चना स्पीशीज म्हणतो आम्ही त्याला. थिंक ग्लोबल आणि ॲक्ट लोकल. निसर्गराजा आपल्याला भरभरून देत असतो. त्यानं दिलेल्या नद्यांचा वारसा आपण पिढ्यानपिढ्या जपत आलोय. म्हणूनच नदीला आपण आपली जीवनदायिनी म्हणतो. आणि याच जीवनदायिनीच्या रक्षणासाठी, संवर्धनासाठी गोव्यातले काही शेतकरी आता पुढे सरसावल्यात. धारबांदोडा तालुक्यातल्या दाभळ गावात असलेली ही दाभळ नदी. या नदीचं काही वर्षापासून रूपच पालटलंय. वर्षानुवर्ष इथल्या बागायतदारांना पाणी देणाऱ्या या नदीची अवस्था तळीरामांनी अक्षरशः गटारासारखी करून टाकली आहे. याची जाणीव होताच इथल्या शेतकऱ्यांनी डॉक्टर सचिन तेंडुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी स्वयंसहाय्य गट स्थापन करत नदीच्या कृतज्ञतेखातीर नदीची स्वच्छता आणि संवर्धनाचा जणू हा विडाच उचललाय. आमच्या इकडचे एक बागायतदार म्हणजे डॉक्टर सचिन तेंडुलकर यांच्या प्रेरणेतून एक असे सेल्फ हेल्प ग्रुप तयार केला आपण 21 बागायतदारांनी. त्याच्यापासून आम्ही आमचा उद्देश काय की आपण आपल्या सगळ्या बागायतदारांना आपण मदत करायची, आपण सगळ्यांनी मिळून. आता आम्ही सगळ्यांनी एकाच्या घोडागरबत जाऊन त्याचं काहीतरी काम असेल, काहीतरी असं करायचं, असा आमचा उद्देश आहे. दुसरं म्हणजे इकडची जी नदी आहे ती पण आपण 2 वर्ष झालं आता साफ करतो. टुरिझमच्या बाबतीत तसं पण आमचं एक पुढे विचार आहे. पण याला सगळ्याला आम्हाला मिनरल फाउंडेशनची पण साथ आहे आणि त्याने आम्हाला मदत केलेली आहे या गोष्टी करण्यासाठी. जसं आमच्या वाडवडिलांनी हे सगळं राखून ठेवलेलं आहे तसंच आम्ही त्याची एक देखभाल अशी करतो आणि पुढच्या पिढीपर्यंत हा देतोय. त्यांनी पण हे बघावं, सांभाळावं आणि त्यांनी पुढे न्यावं अशी आमची इच्छा आहे. गावातल्या या शेतकरी मित्रांनी आपल्या मुलांना आणि गावकऱ्यांना नदीचं सौंदर्य पुन्हा एकदा अनुभवता यावं यासाठी मिनरल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलेल्या 2 कयाकमधून नदी सफारीला आता सुरुवात केली आहे. आम्ही आज आहोत इकडे हुदनईवर. ही हुदनई म्हणतो कारण हुद म्हणजे पाण मांजर आणि पाण मांजर ह्या नदीवर पुष्कळ प्रमाणात आढळायचं अगोदर. एका बाजूला ह्या बाजूला आहे धारबांदोडा तालुका, धारबांदोडा तालुक्यातील किल्लपाल दाभाळ पंचायत आणि दुसऱ्या बाजूला आहे निरंकाल पंचायत जी फोंडा तालुक्याची आहे. आणि ह्या दोन्ही तालुक्याच्या मधोमध ही नदी वाहते. ही नदी जाऊन नंतर मग ओपा नदीला भेटते. 6 जनरेशन अगोदर आमची ह्याच नदीच्या पाण्यावर अशीच म्हणजे त्यांची संस्कृती इथं रुजलेली आहे आणि इथं बहरलेली आहे. तर ही आमचा सगळा आर्थिक स्रोत जो आहे म्हणजे आमचा उत्पन्नाचा जो स्रोत आहे तो सगळा ह्या बागायतीवर अवलंबून आहे. आणि ह्या बागायतीला पोसणारी ही नदी आहे. पाऊस संपल्यानंतर ह्या नदीतलं पाणी हळूहळू कमी व्हायचं. फक्त तिकडे जो फिरंगी बंधारा आहे तिकडं तो बांध घातला जायचा ऑक्टोबरमध्ये आणि ते पाणी अडवून मग पाटांच्या मार्गे ते पाणी इकडं आमच्या बागायतीत आणलं जायचं. कालांतराने पाणी हळूहळू कमी व्हायला लागलं आणि नंतर आम्ही मग डिझेलचे इंजिन वापरायला लागलो. आता आम्ही इलेक्ट्रिक इंजिन वापरतो. नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये हे बंधारे बांधले जातात आणि हे मग पाणी इकडे साठवलेलं आम्हाला दिसतं. तर बंधारा साधारण 3 मीटर उंचीचा आहे तो, म्हणजे तिकडे 12 फूट उंचीचं पाणी आहे आणि तिकडं वरती जसं जातो आपण तिकडे एक 3-4 फूट पाणी आहे. तर हे पाणी आता साधारण मे महिन्यापर्यंत असणार आहे. मग आम्ही आता जे 21 बागायतीचे जे मालक आहेत त्यांनी ठरवलं की आपण दाभाळ फार्मर्स सेल्फ हेल्प ग्रुप करायचं आणि ह्या ग्रुपमधून आम्ही
काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची जेणेकरून आम्हाला ह्या मुलांना जे यंग जनरेशन आहे त्यांना ह्या नदी परत त्यांची नाळ जोडून द्यायची. आणि तर मग ते हे करायचं तर कसं करायचं, तर मग त्याच्यात थोडं ग्लॅमर कसं आणता येईल आणि त्याचबरोबर नदीची निगा कशी राखता येईल हे आम्ही विचार करायचा प्रयत्न केला. आणि मग त्याच्यातून ही आयडिया आली की आपण कयाक का नाही घ्यायची. आणि त्यातून आपण मिनरल फाउंडेशन ऑफ गोवा ही जी संस्था आहे ह्या संस्थेनं आम्हाला सीड फंडिंग केलं ह्या कयाक घ्यायला. तर त्याच्यातून आम्ही कम्युनिटी बेस्ड टुरिझम, आमच्या फार्मर्स ग्रुपने कम्युनिटी बेस्ड टुरिझम ही संकल्पना प्रत्यक्षात आणायचं ठरवलं, विच इज कुळागर बेस्ड. ह्या वर्षी ह्या कयाक असल्यामुळे आम्हाला बराच फायदा झाला, कारण जे प्लास्टिक वगैरे जे काय नदीत होतं, प्लास्टिक पॅड वगैरे, सिरिंजेस, आणखी काय विचारू नका तुम्ही, तर हे सगळं आम्ही साफ करू शकलो. आणि दुसरं म्हणजे आता होतं काय, हे कयाक असल्यामुळे लहान मुलांनासुद्धा जरा अट्रॅक्शन वाटतं. आता आपण पुढे गेलो तर आपल्याला दिसेल की नुसतं असं नदीवर तवंग पसरलेलं आहे पाण्यावर. तर जेव्हा आपण जातो तेव्हा ते एरिएशन होतं, म्हणजे पाण्याचं एरिएशन होतं. दुसरं, जेव्हा आम्ही नदीवर आमच्या सगळ्या मेंबरची ॲक्टिव्हिटी चालू असते त्यामुळे जे कोण कचरा फेकणारे आहे, मुख्यत्वे तिकडे आमचा ब्रिज आहे खाली, तर त्या ब्रिजवरून जे कचरा फेकणारे आहेत लोक, तर ते लोक कमी व्हायला लागले. आपल्या पूर्वजांनी जपलेला हा वारसा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा आणि गोव्यातलं आजवर समोर न आलेलं सौंदर्य आणि गोव्याच्या ग्रामीण भागातील खजिना हा साऱ्या जगासमोर यावा, या हेतूनं एकवटलेले हे शेतकरी बांधव पुढेही अशीच वाटचाल करत राहणार आहेत. हे कयाक आपण आणतोय तर आपण टुरिझमसुद्धा थोडा, एज्युकेशनल टुरिझमसुद्धा थोडा करू. आता बघितलं तर तुम्हाला दोन्ही बाजूला वेगवेगळी झाडं दिसायला लागतील, म्हणजे ज्याला आम्ही कारो म्हणतो, म्हणजे पाण्यात वेगवेगळे मासे आहेत. मगर दिसते आम्हाला इकडे, फ्रेश वॉटर क्रोकोडाईल आहे, इकडं मरल म्हणून मासा आहे जो मोठा मासा आहे, चना स्पीशीज म्हणतो आम्ही त्याला. मग वेगवेगळे बाकीचे स्थानिक मासे आहेत आणि ह्या झाडावर परत मग वेगवेगळे पक्षी आम्हाला दिसतात. त्याशिवाय जनावरही आहेत, म्हणजे इकडे आम्हाला दिसतो तो एक म्हणजे गार म्हणतो आम्ही त्याला स्थानिक भाषेत, जे मॉनिटर लिझार्ड आहे ते आम्हाला दिसतं इकडे. मग किंगफिशर दिसतोय, मग बेडकाच्या वेगवेगळ्या जाती दिसत आहेत. पुढील भविष्यातील योजना म्हणजे एक म्हणजे सरकारने मला तरी वाटतं की हिंटरलँड टुरिझम बूस्ट करण्याकरता पॉलिसीमध्ये थोडे चेंजेस करायला पाहिजे. कारण हे टुरिझम न्यायचं असेल तर एक म्हणजे त्याला परवानगी पाहिजे पुढे, आणि त्या परवानग्या सध्या तरी डिपार्टमेंटच्या अखत्यारीत नाही आहेत, कारण ते पॉलिसी मॅटर आहे आणि ती त्यांनी घेणं माझ्या मते तरी आवश्यक आहे. हा जो विचार आहे की लोक गेल्यामुळे नद्या दूषित होतील, हा एका बाजूला बरोबर आहे, पण त्याचबरोबर लोक नदीवर जास्त गेल्यामुळे नदीचं संवर्धनसुद्धा होण्यासाठी मदत होईल. त्यामुळं नदी संवर्धनात यांचा खारीचा वाटा तर आहेच असं म्हणायला हरकत नाही. पण त्यांचे हे प्रयत्न तेव्हाच यशस्वी होतील जेव्हा प्रत्येकजण जाणीवपूर्वक यात भाग घेईल आणि कचरा नदीपात्रात न फेकण्यासाठी प्रयत्नशील राहील. अगोदर आमचा एक सहकारी श्यामसुंदर तेंडुलकर ह्याचं निधन झालं आणि त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही ठरवलं की आपण ह्या नदीची सफाई करायची. त्याच्या दरम्यान आम्ही साधारणतः 12 पिशव्या कचरा एकत्र केला. तर तिकडे साधारणतः 100-150च्या आसपास बिअरच्या बॉटल कित्येक तुटलेल्या त्या आपण साफ केल्या. काय तुम्ही विचारू नका, म्हणजे हात घालून जेव्हा आम्ही सफाई केली तेव्हा आम्हाला वाटलं की खरंच आपण सुसंस्कृत आहोत का. ह्याची दखल आमच्या स्थानिक पंचायतीने सुद्धा घेतली, निरंकालच्या पंचायतीने. त्यांनी हल्लीच त्या बाजूला एक CCTV कॅमेरा बसवला आहे, जेणेकरून जे कोणी लोक आम्ही नसताना किंवा कोणी नसताना येऊन नदीत काही टाकायला बघतात त्याच्यावर थोडा तरी चाप बसेल. म्हणजे थिंक ग्लोबल आणि ॲक्ट लोकल हा जरी विचार ठेवला, म्हणजे स्थानिक नदी मी साफ ठेवणार, माझ्या भागातली नदी मी साफ ठेवणार आणि माझ्या भागातल्या नदीसाठी मी प्रयत्न करणार, असं जरी ठरवलं तरी माझ्या मते गोव्यातल्या सगळ्या नद्या साफ होण्यास मदत होईल.